हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आई एम अशोक गायकवाड़, वर्किंग एज एन असिस्टेंट टीचर इन न्यू इंग्लिश स्कूल पड़ेगाँव, तालुका कोपरगाँव इन अहमदनगर डिस्ट्रिक्ट। फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न रिमेनिंग पार्ट ऑफ द स्टोरी फ्रॉम माय इंग्लिश बुक 8, द हाउस बिल्डर। बिफोर स्टार्टिंग the remaining story, please subscribe my channel and press bell icon. In last video we learnt about the mason. He worked with full of dedication and devotion. He used his skill to make the house attractive, but as he became grandfather, he wanted to retire from his work and want to spend his time playing with grandchildren. The contractor was disheartened by his decision. He urged him a lot to work further, but in vain. The mason was firm on his decision. Friends, let's move to the climax of the story. Let's learn what happened next. Next paragraph. Finally, the contractor convinced the mason to build one last house on a beautiful and convenient site as a special favor. The mason agreed to do so with great reluctance, not too happily either. Friends, the contractor urged the mason to work for him, but he denied to work further. But finally, he convinced him to build the last house. He chose beautiful and convenient site for the house. The mason agreed to build the last house unwillingly. Actually, he was not happy to work. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे त्या कॉन्ट्रॅक्टरने शेवटी विनंती केली, त्याचे मन वळविले आणि एका सुंदर आणि सोयीच्या ठिकाणी एक शेवटचं घर बांधण्यासाठी त्याला तयार केले। आणि बघा, इच्छा नसून देखील तो मेसन, तो गवंडी मात्र शेवटी ना खुशीने तयार झाला। नेक्स्ट पॅसेज। द कन्स्ट्रक्शन स्टार्टेड, इट वॉज अ मोस्ट ब्युटिफुली डिझाईन हाऊस टू बी बिल्ट ॲट अ सॉर्ट आफ्टर लोकेशन। हाऊ एव्हर, द मेसन कुड नॉट पुट हिज माइंड अँड हार्ट इन हिज वर्क। ही डीड हिज वर्क व्हेरी रफली and carelessly, without interest or dedication. Even the building material used was of low quality, but he did not care. He simply wanted to complete the job in haste and finally retire. Friends, as the mason agreed to work, the construction started. The house was designed beautifully. Everything was excellent, but Mason could not work by his mind and heart. He worked very roughly and carelessly. He didn't put his interest or dedication. He used low quality material without care, and somehow he wanted to complete the house. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे शेवटी मग बांधकाम त्या ठिकाणी सुरू झाले आणि त्या घराचा आराखडा अत्यंत सुंदर, अत्यंत सुरेख असा निवडलेल्या ठिकाणी ते घर बांधले जाणार होते। परंतु तो गवंडी मात्र त्याच्या कामामध्ये आपले मन, आपले चित्त मात्र त्या ठिकाणी जास्तीत जास्त गुंतवू शकला नाही।
आणि अतिशय ओबडधोबडपणे आणि निष्काळजीपणे त्यांनी ते काम केले। आणि या कामासाठी वापरले साहित्य इट वॉज ऑफ लो क्वालिटी मटेरियल, अत्यंत निकृष्ट दर्जाचे मटेरियल त्याने त्या ठिकाणी वापरले। आणि हे माहीत असून सुद्धा देखील त्याने त्याकडे दुर्लक्ष केले, कारण त्याला कसे तरी ते घर पूर्ण करून त्याला निवृत्त व्हायचे असते, रिटायर व्हायचे असते, आणि अशा प्रकारे त्याने ते घर पूर्ण केले। नेक्स्ट पॅरेग्राफ, द हाऊस वॉज रेडी अर्लियर दॅन एक्सपेक्टेड, व्हेरी रफली मेड स्ट्रक्चर्स, वीक वॉल्स, पुअर फिनिश अँड डीड नॉट लुक ॲज गुड ॲट ऑल ॲज डिझाईन, यट द मेसन डीड नॉट केअर। He informed the contractor that the house was ready and he was waiting to hand over its keys to him. Friends, at last the house was ready before the time. It was made very roughly with poor structure, weak walls, and the finishing was so poor and it did not look good at all. So he informed the contractor that the house was ready and he was waiting to hand over the keys to him. Tar vidyarthi mitranno, asha prakare tya gharache kaam purna zale आणि तेही अगदी अपेक्षेपेक्षा अगोदरच त्याने ती पूर्ण केली। आणि त्या घराची रचना जर बघितली, त्याची फिनिशिंग जर बघितली, अत्यंत ओबडधोबड, भिंती खूप कमकुवत होत्या आणि दिसायला अगदी वाईट प्रकारचं ते घर त्याने बनवलेले असते, तरी देखील त्या गवंड्याने त्या बाबतीत कोणतीही काळजी केली नाही। आणि मग शेवटी त्या कंत्राटदाराला, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याने निरोप पाठवला की घर तयार आहे, आणि त्या घराची नवीन घराची चावी, नवीन घराची किल्ली ताब्यात देण्यासाठी तो त्या कॉन्ट्रॅक्टरची वाट पाहत आहे, असा निरोप त्याने त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठवला। लास्ट पॅरेग्राफ, द कॉन्ट्रॅक्टर अराइव्ड ॲट द साईट, he had a file of legal documents in his hand. The mason handed over the new house's keys to him, but the contractor did not stay forward to enter the house to see it. Instead, with a broad smile, he handed over the file along with the house keys to the mason and said, beaming happy tone, these are the ownership documents of this new house in your name. The house is yours. I had planned it as a gift for you. Friends, in this way the house was completed somehow. The contractor came with a file of legal documents in his hand. The mason gave him the keys to him, but without entering in the new house, the contractor handed over the file with smile to the mason. And also, the contractor gave him the keys of the new house, and in very happy mood he said to Mason that those were the ownership documents of that new house and the Mason was the owner of the new house legally. Further, the contractor said that he had planned to give him a nice retirement gift. So he said, the house is yours. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी काय झालं बघा, मग तो कॉन्ट्रॅक्टर
त्या घराजवळ आला, त्या ठिकाणी आला आणि त्याच्या हातामध्ये एक कायदेशीर कागदपत्र असणारी एक फाईल त्याच्याकडे होती. मग त्या गवंड्याने नवीन घराच्या किल्ल्या त्याच्याकडे दिल्या, पण कंत्राटदार मात्र घर पाहण्यासाठी सुद्धा पुढे आलेला नाही. त्याने एक देखील पाऊल पुढे टाकले नाही. त्याऐवजी त्याने अगदी हसून आपल्या हातातील फाईल आणि घरांच्या किल्ल्या, घराच्या चाव्या त्याने त्या गवंड्याकडे दिल्या आणि अत्यंत आनंदाने तो त्याला म्हणाला की हे नवीन घर आता तुझ्या नावावर आहे आणि ह्या सर्व डिटेल्स या कागदपत्रामध्ये लिहिलेले आहेत. की थोडक्यात त्या कॉन्ट्रॅक्टरने हे जे शेवटचं घर बांधलेलं असतं ते घर त्याने या गवंड्याला भेट म्हणून देण्यासाठी त्या घराचं बांधकाम करून घेतलेलं असतं. आणि मग तो शेवटी म्हणतो की बाबा रे, हे घर तुझे आहे आणि हे घर मी तुला अगोदरच एखादी चांगली भेट द्यावी अशा प्रकारे योजना मी अगोदरच ठरवून ठेवलेलं होतं हे की हे नवीन घर मी तुला भेट म्हणून देणार होतो. विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही आता फक्त कल्पना करा की त्या गवंड्याची अवस्था काय झाली असेल. त्याला नक्कीच पश्चाताप झालेला असावा की आपण जर हे घर चांगलं बांधलं असतं, या घराचे बांधकाम जर चांगल्या प्रतीने केले असते तर आज आपल्याला नक्कीच सुंदर असं छान असं घर मिळालं असतं. परंतु त्याने आपल्या कामामध्ये केलेली हलगर्जी आणि निकृष्ट प्रतीचं ते घर शेवटी त्यालाच भेट म्हणून मिळालं. सो फ्रेंड्स, इन लास्ट वी कॅन ओनली से ॲज यू सो शॅल यू रिप. मित्रांनो, जसं कर्म आपण करणार आहोत, जसं कार्य आपण करणार आहोत आणि अगदी तसंच फळ आपल्याला मिळेल. सो फ्रेंड्स, वर्क हॉनेस्टली. इफ यू वर्क हार्ड विथ डेडिकेशन, डिव्होशन अँड लॉयल्टी, यू विल बी रिवॉर्डेड विथ अ सुपर्ब गिफ्ट इन युअर लाईफ. फ्रेंड्स, थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. Thank you very much.